नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, एक सरप्राईज आहे घरातल्यांसाठी. तर विनून मुंबईतून फ्रीज बुक केलेला आहे आणि तो आत्ता येलो आणि घरातल्या आई पप्पांसाठी बायकोसाठी सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. तर पुढे येऊ थै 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 वळतली ना पुढे सगळं घराक नाही उतरव. थांबा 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 काय मगापासून विचारतोय रे काय कशा कुठलो कशाक म्हणजे का जाग बघा कडे फ्रीज असतं. फ्रीज बघा खोलून काय आता तकडे घेऊ का कोणी दिलं विनूने पुढे घ्या जिनूने दिले. खोलून बघा काय आता बघला आधी तिकडे पुढे घ्या. अरे छत्री दिलेली आहे. मग छत्री असते पुढे घ्या. तिचा जगा वेगळा उठणार पट्ट्यांका जरा पट्टी असते. पट्टी तुटली की तशी लागेल. नाही तुटणार. कोण काढा तेव्हा चाल बटर चेक करत होता. कोण तू काय करीत होत काय करीत होत बटन चेक करत. थांबा थांबा खोलूच्या आधी थांबा थांबा. नाही झोपलेलो आम्ही. नाही झोपलो लोडू जागवतो. नाही मी होते तो कोणा अमुक ठिकाणी यायचा म्हणजे आम्ही ऐकतोय सेलिब्रिटी कोणी गेली का मी पण विचारलं कोण येतात. अरे हे बघ तुझ्या मायला काय असा नको अगोदर राहिले काय नाही थँक्यू. हेंगा माहीतच नाही. बाकी त्याने काय घ्या म्हणजे घ्या नाही करू डायरेक्ट फक्त पोच करूचं काम असतं म्हणून सांगा ना आमचं. बाकी ऑनलाईन आहे म्हणून सांगलाय. म्हणजे ऑनलाईन ही बघ ती झोपेत ना उठली आणि बाहेर येते सगळी. कोण इलियर घेऊन काय म्हणजे कोण इला काय काय हो का जरा घ्यावा. हा आईस्क्रीम आणून ठेवा बुतूर संध्याकाळी. या तू येणार हो. आईस्क्रीम आणून ठेवा. अरे तू येणार काय सांग. मी महिनो जात माका यायला का महिनो राहणार मग उपयोग का महिनो राहणार तो. हे उघड थांब थांब जेव्हा करतोय थांब थांब मग करतोय. चल बर बाय बाय बाय. हे बघ थांबा थैसून बोलू ना खोडूच्या आधी थांबा माका ह्या करूच तू. फोटो काढून जाऊ दे. हे मस्त आहे ना खोलायचं. ते का नको सांगा वरा ही खुश ट्रे ते तर मित्रांनो हे बघा फ्रीज.
जड किती भाजी ठेवतो मजबूत काय झाकण बाबा पीस मजबूत आहे ह्याच्यात जर तडका टाकून ठेवलं तू पातळ पातळ साडी ठेवू कोणी कवर भेटता ना फ्रीजवरचो. कालच सांगत होतीस ना आमरस फ्रीज मध्ये हवा म्हणून. मी काल सांगत होतो ना माका माहिती होता. हो हे बी मी कालच एका सांगत होते आमरस करू खाऊ फ्रीज मध्ये ठेव. माका माहिती होता विनून सांगितलेलं. आमका सांगलं ना काय तू बटाटे चेक करी होतो हा. ती थैली माका डाऊट येलो जरा. तुका डाऊट इलो तुका सगळ्याच डाऊट येत. चांगल्या कंपनीचं सॅमसंग ते हांदा ह्या मोळ मारून वर आहोत आम्ही वर टाकले लगेच लावता नाही संध्याकाळी लावू खाली त्या तो ठेवूया स्टँड वर या करू करू संध्याकाळी करूया. साडी बिडी एका माहिती होता एका फक्त सरप्राईज होता म्हणून सांगितलं संध्याकाळी. कोण आणलं तू नाही सांगलं विनून सांगलेले हो मग काय हत्ता मी सांगलेलं तो का तो ते पाठवून आमचं काय म्हणलं बरं झालं काय काहीतरी ठेव. सुद्धा कधी आता सांगलंय मग काय नाही आता अर्ध्या तासान जा मी मग 2:30 वाजता फोन केलाय सकाळला कोणता वाढदिवस आहे की काय म्हणजे ही झोपेत नव्हते काहीला. नाही मी इथे झोपलं नव्हते मी अमुक ठिकाणी यायचं असा यावा साधारण म्हटलं कोणी तरी सरप्राईज दिली लोक मी पण विचार म्हटलं कोण येऊचा कोण नाही कोण डाऊट दिलं म्हटलं कोणती मी आपलं चालूच आहे इकडे ही बाहेर बसा नव्हती. हे मज्जा काय घेऊन मी उठल्याने आतमध्ये जाऊन झोपले वरती. कधी ह्याच टायमा इस्त्री घेऊन येईल दुपारच्या टायमा चालू केलं नाही एवढ्यात ना कस्टिंग बरं कलर मस्त आहे ना कलर आवडला मला. व्यवस्थित ठेवला तर ह्याच्यावर त्याचा कवर आणू कवर नाही तर पिठाचे होतात नाहीतर मागचं रंग घेऊन मस्त दिलं ना हा काढा कोणता वाढदिवस आहे कोण इला की का तुकडला कोण इला तुकड काही इच्छा आहे काय ते सांग सांग. हा काय बघू चाय वगैरे देतो काढू या विनू नका धान नका कोणता वाढदिवस आहे काय नाही तसं बोलू. गोड काय नाही बिस्किट काय नाही गोड फरसाण व्हायचं मापा ही आधी खुश आहे मी का माहित नव्हतं. नाही खरोखर नाही सांगल्या ना ठीक सांग करी होती ना किती दिवस होय ना. हो मी करी होतोय म्हणा होतोय फीज घेऊ पाहिजे लोकांकडे जाऊचा लागतं लोकांकडे नेऊन ठेवचा लागतं. तर मित्रांनो असा या सरप्राईज होता सगळ्यांसाठी. माका फक्त माहिती होता एकट्याक. याचं तोंड बघा भारी. तर तुम्ही पण यावं आता थंड मिळात काहीतरी इलास की थंड पाणी थंड सरबत बिरबत आता मिळात. तर मस्त सगळ्यांका आवडला. तर मेन म्हणजे आई आणि पप्पा खुश आहेत. सगळेजण खुश आहेत. सगळ्यांका आवडलेला मस्तपैकी. संध्याकाळी तिची हळद पिंजर घालून पूजा करणार होय ना आणि मग चालू करणार. तोपर्यंत नाही आधी तकडे बोलवता का त्यात बघा आधी बोलावतो मला सांगते. किती रुपयान माळ चढतला माळ 100 रुपये माळ. काय येणार विनून पाठवलंय शपथ. खोटा वाटता की आमच्याकडे तो ऑनलाईन इलो बघा आत्ता इलो आता दिलं निघतो हेंका माहितच नाही कोणा हेंको कोणाकच नाही माहिती होतं. काय सांबार वगैरे भरी ठेवायचं सांबार पिठाच्या फोन केलाय आता घराकडे कोणतं येतं की तर मित्रांनो जो दुपारचा सरप्राईज म्हणजे फ्रीज दिलेलो तर आत्ता त्याची पूजा करतो हळद पिंजर वगैरे आणि इकडे वर्षा तयारी करतो. आमच्याकडे एक सवय आहे नवीन वस्तू आणली की ती पहिली हळद पिंजर वगैरे घालून
पूजा करतो आणि नंतर मग चालू करायचं अशी सवय आहे. कालच म्हणत होते आपण फ्री जेव्हा होतो तर तिका सांगत होते घेऊया म्हणून. तर विनून आधीच बुक केलेलं आणि माका माहिती होता. एक काम केलं ना तर कागदात जेव्हा ठेव तुमच्याकडे नेऊन ठेव आता बघा आणि अगरबत्ती लावायला गो पाणी आहे गो पाऊस लागता मोठो हा काय नाही ना बाहेर गव्हाचा भिजा अरे वा. मी पडियत आणून ठेवी तर आमचे पेंडे बांधलेले आहेत. हळद आधी लावायची. तीन जणांना आणि वर तांदूळ वर फुल ठेव वर ठेवलं असेल ठेवती सगळी फुला ठेव. निरंजना कागद आण जागो तो कागद काढ 2 तुकडे काढ मगाशी एका सांग घड्ड जावे तुळशीकडे नेऊन अगरबत्तीला मका जरासच देव गोड जेवण करा गो आपण खावं पाहिजे. घे बशीच घे चालू झालेलो हा. हॅलो सरप्राईज आहे तुझ्यासाठी. फ्रीज घेतला नवीन. कळला. हॅलो गेली रेंज. आणि सगळीजणं खुश आहेत घरातली त्यामुळे तर प्रश्नच नाही. तर आत्ता चालू करून बघितलं. तर चला इथेच थांबूया. बाय बाय.